सर्वसामान्य तरुणांसाठी प्रेरणा देणारे नेतृत्व निशांत तोरसकर यांच्या माध्यमातून उदयास येत आहे। त्यांचा आदर्श अन्य युवकांनी घ्यावा आणि समाजोपयोगी उपक्रम राबवावेत। तोरसकर यांच्या आकांक्षा पूर्ण होत त्यांच्या संकल्पनांना यश मिळो अशा शुभेच्छा नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी दिल्या। अच्छा निशांत तोरसकर यांच्या 40व्या वाढदिवसानिमित्ताने शुभेच्छा देतो। निशांत तोरसकर यांचं हे व्यक्तिमत्व हे तरुणांना आकर्षित करणारे व्यक्तिमत्व आहे आणि त्यांनी या शहरामध्ये चांगले चांगले इव्हेंट केले आणि त्यांचा ह्या इव्हेंट करण्यामध्ये कोणीही हात धरू शकत नाही आणि म्हणून मी त्या निशांतला शुभेच्छा देत असतानाच निशांतला एवढं सगळ्यांनी ज्या कामामध्ये लक्ष घालतो ते काम सातत्य ठेवून पूर्ण करण्यासाठी निशांतने प्रयत्न करावे आणि निशांतच्या ह्या राजकीय वाटचालीमध्ये मी त्याला खूप शुभेच्छा देतो आणि निशांतला यश सर्वप्रथम आमचे प्रथम नागरिक नगराचे बबनराव साळगावकर यांचे खूप आभार मानतो, कारण ते माझ्या विनंतीला मान देऊन इथे या माझ्या मतदानाच्या आणि वाढदिवसाच्या कार्यक्रमाला उपस्थित आहे। सर्वांनी माझं कौतुक केलं, खरं याच्यामागे जे यशाचे हात आहेत ते खरं त्यांचेच आहेत, कारण त्यांनी गेल्या 10-15 वर्षामध्ये आम्ही जे काही खेळाचे इव्हेंट घेतले त्यासाठी अगदी विनामूल्य त्यांनी आम्हाला मैदान असून दे, ती हॉल असू दे, खुर्च्या असू दे, या सर्व त्यांनी पुरवत आले। ती आम्हाला अपेक्षा त्यांनी पुरली नाही आणि त्यांना आमच्या या मित्रमंडळाच्या वतीने त्यांच्या राजकीय वाटचालीस शुभेच्छा आणि आम्हाला नवी आमदार म्हणून बघायला नक्कीच आवडेल, त्यासाठी आम्ही त्यांच्या वाढदिवसाला। तोरसकर यांचा वाढदिवसाच्या निमित्त नुकतंच संपन्न झालेल्या रक्तदान शिबिरात 55 व्यक्तींनी रक्तदान शिबिरात सहभाग घेतला। यावेळी माजी आमदार राजन तेली, नगराध्यक्ष बबन साळगावकर, उपनगराध्यक्ष अन्नपूर्णा कोरगावकर, नगरसेवक आनंद नेवगी, मनोज नाईक, माजी नगरसेवक उमेश कोरगावकर, अमित परब, प्रथमेश तेली, चिंतामणी तोरसकर, बाळा कुडतरकर, प्रशांत जोशी, सूरज कारेवडेकर, पिंट्या देसाई, संदीप वेंगुर्लेकर, साई स्वरूप देसाई, बबन पिंटो, अमोल शितोळे, पप्पू माठेकर आदींनी श्री तोरसकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या। आज आमचे मित्र निशांत तोरसकर यांचा 40वा वाढदिवस आहे। ते या क्रीडा क्षेत्रात मध्ये त्यांचं खूप चांगलं नाव आहे आणि त्यांनी चांगला सगळ्या तरुणाईला एकत्र करून क्रीडा क्षेत्राच्या आवड निर्माण त्या ठिकाणी केलेली आहे आणि ह्या क्षेत्रात त्यांचं भरीव काम सातत्याने या ठिकाणी सुरू असतं। सामाजिक चळवळीतला एक कार्यकर्ता नुसते क्रीडा क्षेत्रात नाही तर सांस्कृतिक क्षेत्रातसुद्धा त्यांनी भरीव काम या ठिकाणी केलेलं आहे। मी माझ्या परिवारातर्फे माझ्या पार्टीतर्फे मनापासून त्यांना त्या ठिकाणी मी शुभेच्छा देतो। पुढच्या काळात त्यांच्या मनोकामना राजकारणातल्या सामाजिक क्षेत्रातल्या पूर्ण होऊ दे अशा प्रकारची ईश्वरचरणी या ठिकाणी प्रार्थना करतो। आज असा योगायोग आहे की माझा मुलगा प्रथमेश तेली याचाही वाढदिवस आहे आणि त्याहीपेक्षा अजून एक चांगला योगायोग तर 17 तारीखला देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांचा वाढदिवस होता आणि त्यांनी वाढदिवसाच्या निमित्ताने अगोदरच सांगितलं होतं की माझा वाढदिवस साजरा करताना गरिबांची सेवा करा, हा सेवा सप्ताह असा त्याचं स्वरूप या ठिकाणी राहू दे, आरोग्याचे वेगवेगळे कार्यक्रम करा, गोरगरिबांची सेवा करा, कुठले बॅनर कटआउट जाहिराती या ठिकाणी देऊ नका आणि म्हणून एक तशा प्रकारचा कार्यक्रम करताना आज हा जो कार्यक्रम रक्तदान शिबिराचा या ठिकाणी आहे तो त्याचाही एक भाग आपल्याला समजायला हरकत नाही। सेवा जाईल एक सुंदर कार्यक्रम आज निशूच्या मित्रमंडळीने या ठिकाणी केला, मनापासून त्यांचं पण कौतुक करतो। पुन्हा एकदा निशूल आणि प्रथमेशला मनापासून आपण शुभेच्छा। सर्वप्रथम माझ्या विनंतीला आमचे नेते भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश सचिव राजनजी तेली साहेब यांचं मी आभार मानतो। खरं तर त्यांनी जे कौतुक केलं त्याच्या मागचे जे हातभार आहेत हे त्यांचेच आहेत। त्यांच्यासारखं उदार नेतृत्व आम्हाला इथे सावंतवाडी मतदारसंघाला मिळालेलं आहे। गेल्यावेळी आम्ही त्यांच्या वाढदिवसाला मॅटिंगवरच्या कबड्डी स्पर्धा तसंच विविध बेरोजगार मुलांसाठी मेळावे असे विविध कार्यक्रम आम्ही गेल्यावेळी अगदी यशस्वीरित्या पूर्ण केले। जवळजवळ 4-5 हजार युवकांनी त्याचा फायदा घेतला आणि त्यांच्याकडूनच आम्ही ही प्रेरणा घेऊन हे काम करतो आणि त्याला सदैव त्यांचा पाठिंबा असतो।
असंच नेतृत्व आम्हाला या मतदारसंघासाठी मिळणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर त्यांचा हा वारसा जो आहे तो आज योगायोगाने प्रथमेशचा त्या मुलाचा वाढदिवस आणि माझा एकाच दिवशी आहे, तर त्यांचा हा वारसा प्रथमेश पुढे चालू ठेवेल आणि त्याला सक्षमपणे त्यांनी साहेब पाठिंबा देतील. त्यासाठी ते पुन्हा एकदा विधानसभेत येणं गरजेचं आहे, कारण विविध खेळाचे किंवा क्रीडांगणाचे किंवा खेळाशी संबंधित जे काही उपक्रम आहेत ते राबवण्यासाठी निधीची गरज भासते आणि त्यासाठी त्यांनी साहेब नक्कीच पुढे सहकार्य करतील. म्हणून मी आमच्या या मित्रमंडळाच्या वतीने साहेब पुन्हा एकदा विधानसभेत जावे ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पार्टीचे युवा जिल्हा सरचिटणीस निशू तोरसकर ह्यांना वाढदिवसाच्या लाख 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 शुभेच्छा. भारतीय जनता पार्टीच्या संघटनेमध्ये, होमगार्डमध्ये आणि सर्वसामान्यांचे जनतेचा प्रश्न सोडवण्यासाठी निशू तोरसकर यांनी कायम अहोरात्री काम करून त्यांना मोठं संघटना आमची वाढवलेली आहे. त्याच्याबद्दल त्यांचं खूप खूप मी आभार व्यक्त करते आणि पुढचं वाटचालीसाठी सुद्धा शुभेच्छा आहे. दुसरं मी त्यांना सांगू इच्छिते, आदरणीय आमचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी 150 वर्षाचं आपलं महात्मा गांधीची जन्मदिनानिमित्त स्वच्छता ही सेवा आठवडा त्यांनी साजर करण्यासाठी सांगितलेले आहे. असं सर्व युवकांना आणि सर्व जणांना मी आव्हान करते. आज ह्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सुद्धा आज शहरामध्ये स्वच्छतेचा एक उपक्रम घेतली होती. स्वच्छतेतनं आरोग्य आणि समृद्धी आहे, म्हणून सर्व भारतीय जनता पार्टीचे तर्फे मी आवाहन करते की देश स्वच्छ असो आणि आपलं सर्व भारतीय 130 करोड जण आरोग्य आणि समृद्ध राहो, त्याच्यासाठी सर्वांनी स्वच्छता ही सेवा हे आठवड्यासाठी सर्वांनी हातभार लावावा हे मी विनंती करते. आणि पुनश्च मी निशू तोरसकरला शुभेच्छा आणि धन्यवाद देऊन मी आजचं पूर्णविराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.